मलाही आश्चर्य वाटतं आहे, कारण काल रात्री 8:30 माझ्याशी बोलणं झालेलं आहे संतोष बांगरचं, आणि सदस्य नोंदणी फॉर्म वगैरे आणण्यासाठी मला हो बोलले होते, आणि सकाळी मी पण टी व्ही पाहिल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला की बातमी ऐकल्यानंतर की बाबा एक कडवट शिवसैनिक की जो उद्धव साहेबांच्या नेहमी पाठीशी असणारा शिवसेनेच्या सोबत असणारा कार्यकर्ता अचानक शिंदे गटात गेला, मलाही आश्चर्य वाटलं, मलाही ते खरं वाटलं नाही, म्हणून मी संतोष बांगरला स्वतः फोन केला. तर त्यावेळी ते मला वाटते सभागृहामध्ये होते, माझा फोन उचलला गेला नाही, फोन स्विच ऑफ होता. माझं बोलणं आत्ता एक अर्धा तासापूर्वी माझं बोलणं झालेलं आहे. मला त्यांनी सांगितलं भेटून मी आपल्याशी बोलेन, पण थोडंसं मला माझ्यावरती प्रेशर होतंच म्हणून मला जावं लागलं असं मला ते स्वतः. शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आमच्या आढावा बैठका चालू आहेत. आमदार जरी गेलेत तरी ठीक आहे, काही हरकत नाही, आपण सर्वजण कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेसोबत उद्धव साहेबांच्यासोबत बाळासाहेबांच्या संघटनेसोबत आहेत असं आज तरी सर्वत्र चित्र दिसत आहे. आणि उद्या मी हिंगोलीला 11:00 मी आणि हेमंत पाटील आम्ही बैठक लावलेली आहे, कार्यकर्त्यांचे एक मेळावा लावलेला आहे पदाधिकारी शिवसैनिकांचा, ते शिवसेनेसोबत आहेत, समोरून सर्वांचे मला फोन येत आहेत, म्हणून उद्या ती बैठक हिंगोलीमध्ये लावलेली आहे.